21 दिवस 21 व्हिडिओ. नमस्कार, मी संग्राम. आपण गावरानमध्ये काम करतोय. आजचा दिवस 3रा. मित्रांनो, आज आपण पिलांना सकाळच्या पाण्यामध्ये निओडॉक्स पावडर घेतली. प्रमाण 1 लिटर पाण्यास 1 ग्रॅम व पाणी किंचित गरम केलं. यांनी आपल्या पिलांना सर्दीपासून संरक्षण मिळेल, कारण थंडी खूपच जास्त आहे मित्रांनो. त्यानंतर आपण त्यांना आज पण रवा, तांदूळ आणि मक्का बारीक भरडून टाकली. आज डायरेक्ट पेपरवर न टाकता आपण भांडे वापरले. मित्रांनो, स्वच्छतेचं महत्त्व मी या आधीच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण पेपर बदलवून घेतला व पाण्याचे भांडे सुद्धा आपण स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घेतले. हे आपण रोज 21 दिवस केले पाहिजे. तुम्ही बघू शकता आधी आणि नंतर. यांनी पिलं निरोगी राहणार मित्रांनो. आणि टेम्परेचर पण 34 आहे. माहिती कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.